सायंकाळी 2 पोळ्या एवढा दादा पोळ्या किल्ला किती दुकानाला पडतात 8-10 रोटी खाल्ले ना चिकन मटन काम ना अभी तो 2 रोटी नहीं खाता 2 रोटी खाएंगे खाते थे हम तो 10 किलो चावल 10 किलो एकदम हो जाती है ये कंट्रोल का काम होना तो अच्छा लगते सब्जी नहीं है रोटी खा के हो जाएंगी लगे रोटी की तरफ अपना तो होता है यहाँ गया मैं खाई गया
आता सांगतो का पहिले आपला नकारा होतो कामा थोडा परिवर्तन कामा आता आम्ही गावाचा काय दिलं नाही आपण तर नाही बाबा आपण आधी 2000 आणला 1000 आणला आम्हाला विचारणार आहे काय दिलं नाही नाही मी तोच विचार करतो माझ्या मुलगा राहो तुमच्या मुलगा राहो कोणाचं दोन्ही राहिले ते खरी गोष्ट बोललो बरोबर आहे ना 700 रुपये दिलं ज्या